नमस्कार, स्टिचिंग विथ लीला चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे। आपण आता हे टोपड्याचं कटिंग करणार आहे। टोपडं शिकणार आहोत या भागामध्ये आपण। तर हे बघा, हे 8 ते 9 महिन्यापर्यंत हे किंवा 10 महिन्यापर्यंत पण हे टोपडं येऊ शकते। ह्याच्या आधी मी एक व्हिडिओ केलेला आहे, ते छोटं आहे टोपडं, हे थोडं मोठं दिलेलं आहे। तर याची उंची बघा 11.5 आपल्याला घ्यायची आहे आणि याची रुंदी 12 लागते। हे बघा, असे 12 घ्यायची। ही 12 घ्यायची आहे आणि ही अशी 11.5, उंची 11.5, रुंदी 12 आहे। तर 12चं आपल्याला हे डबल घडी मारायची आहे, डबल घडी करायची, म्हणजे 6 घ्यायचं हे। आणि नंतर ह्याला आपण आकार देणार आहे, गोल असा आकार देणार आहे। पूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा। हे बघा, हे आपल्याला 1 इंच घ्यायचे खालच्या साईडनी, खुल्या बाजूकडून घेतोय बघा। हे आपण खुल्या बाजूकडून माप टाकतोय आणि इकडे कोपऱ्यातून 3-3 इंच घ्यायचं आहे आणि इथं आपण राऊंड शेप देणार आहे। पुन्हा 3 पर्यंत द्यायचं हे बघा। आणि इथं आपल्याला हे 1 इंच घेतलं हे बघा, आणि इथून आपल्याला ही पट्टीने रेष मारून घ्यायची। एकदम सोपं आहे, पटकन होणारा व्हिडिओ आहे बघा। इथं 3 घेतले आपण, इथं 3 घेतले, हा 1 घेतला आणि ही रेष मारली, हा राऊंड काढला। आणि हे आपले 6 दुने 12 आहेत, म्हणजे ही 6ची घडी डबल, आणि ही उंची आहे 11.5। तर असं हे याचा आकार आहे। तर ह्याचं मी तुम्हाला पट्टी ह्याची सांगते तुम्हाला। ह्याला वर लावायला पट्टी लागते। हा राऊंड आहे, ह्या राऊंडने संपूर्ण तो आपल्याला चुने येणार आहेत आणि ह्याला ही पट्टी लावायला काढणार आपण। तर ही पट्टी आपल्याला छोट्या मापाला 12 वगैरेची लागते, 12 12.5। आता ह्याला आपण 13.5 किंवा 14ची पट्टी लावणार राऊंडला, आणि ती पट्टीची ही रुंदी 13.5 14 आणि अशी लावायला पट्टी ही 4 इंचाची आपल्याला घ्यावी लागणार आहे। हे बघा, तर अशी ही पट्टी, आणि ह्या पट्टीमध्ये मी थोडी झालर लावणार आहे। तर झालरसाठी आपल्याला हा एक तुकडा लांब अशी पट्टी, हे बघा, ही लांब पट्टी अशी 2 इंचाची काढावी लागणार आहे। आणि एक छोटी मानेला गळ्याच्या मानेला नाडीसकट लावायला 1.5 इंचाची अशी लांब पट्टी आपल्याला काढून घ्यावी लागणार आहे। असं ह्याचं माप आहे बघा। त्याचं मी कटिंग करते। हा एकच आकार कापायचा, बाकी तर आपल्याला काही कटिंग नाही करायचं आहे। हे बघा, एकदम सोपं आहे। बघा, हे असं आपल्याला कटिंग करावं लागणार आहे। आणि स्टिच कसं करतात बघा, इथून पूर्ण अशा चुन्या घ्यायच्या। ह्या गोल चुन्या घेऊन आपल्याला 14 किंवा 13.5चा तुकडा असा चुन्या घेऊन तयार करायचा आहे। तुम्ही हे शेवटपर्यंत बघा, स्टिच कसं करते ते। हे कटिंग करून घेतलेलं आहे। हा बघा, हा तुकडा। तर ह्याच्या चुन्या ह्यात बघा, इथून राऊंड आपल्याला पूर्ण चुन्या घ्यायच्यात। हे बघा, इथून हे बघा, आपल्या चुन्या तयार झालेल्या आहेत। हा बघा, चुन्या घेऊन कितीचा तुकडा आहे। हे बघा, 14 14.5। एखादी चून आपण घेऊ शकतो। याला आपल्याला मापाचा तुकडा आपण हा करून घ्यायचा। आता ह्याला आपल्याला पट्टी लावायची, ती दाखवते तुम्हाला मी। हे बघा, ही लावायची पट्टी आहे ही।
ही आपण किती 4 सांगितले मी, पण मी ही 2.5ची काढली. म्हणजे मी ही कट करून ह्याला मध्ये झालर लावणार आहे. तर हे बघा, ही कट करते मी. हे बघा, ही 2.5 आणि हे पूर्ण आहे बघा 14 घेतलेली आहे. ह्याला आपण झालर लावणार. या 2 पट्टीच्या मध्ये आपण झालर लावूया. तर तो झालरचा तुकडा मी आज 1.5 पावणे 2 इंचाचा घेतलेला आहे. हे बघा, पावणे 2 आहे. तर ही आपण अशी पट्टी दुमडून घ्यायची आहे. हे बघा असे. आणि एका बाजूने आपल्याला ह्या अशा चुन्या घ्यायच्यात अशा. तर ही पट्टी आता दुमडून घेऊ आपण झालरसाठी. हे बघा, ही पट्टी दुमडलेली. आपण ह्याला आता असं चुन्या घेणार आहे. त्याच्या आधी आपण इथं एक लेस लावणार आहे. हा बघा, ही व्हाईट कलरची ही लेस आहे ही अशी. हे बघा, अशी लावून घेणार आहे आपण. आणि मग ह्याच्या आपण अशा चुन्या करणार आहे. हे बघा, तर आधी आपण लेस लावून घेऊया. हे बघा, ही अशी लेस धरायची आणि ही लावायची आपल्याला. झालर बनवून घेतोय आपण. मग ही आपण पट्टीला लावणार आहे झालर. मग ती पट्टी आपण टोपड्याला लावणार. तुम्ही झालर पातळ जाड कशी करू शकता. जवळजवळ चुन्या घ्या, लांब लांब घ्या. ही अशी करून घ्यायची. बघा, ही झालर तयार झालेली. ही आपण ह्या 2 तुकडे आपण हे 2.5चे काढलेले आहेत. तसं आपण एकच कापला तर 4 इंचाचा काढला तरी डायरेक्ट लावला तरी चालतो. पण मी झालर लावायचे म्हणून हे 2.5 इंच केले आणि 2 तुकडे केले. आता ह्याच्यामध्ये आपल्याला झालर धरायचे 2 तुकड्याच्या मध्ये. हे बघा, आणि हे मधोमध धरून हे बघा अशी टिप मारून घ्यायची. हे बघा, ही झालर लावून तयार झाली आहे पट्टी. हे आपण टोपड्याला लावणार आहे. आपलं जे लागते ते 2 इंच आपण घेऊ फक्त. बाकीचे आपण हे बघा थोडीशी जास्त ही कट मारून टाकली तरी चालेल. हे बघा, टोपड्याला आपण ही उलट बाजू झालरची अशी घ्यायची. एक बाजू आपण जोडायला घ्यायची आणि एक बाजू आपण दुमडायला घ्यायची. हे बघा, एक बाजू आपण पूर्ण जोडणार आहे आणि ही दुसरी बाजू मग दुमडणार आहे. हे बघा, हे आपण थोडी कमी करून घेऊया आधी. हे बघा, ही अशी आपली पूर्ण पट्टी अशी तयार होते. हे बघा, आता हे आपण टोपड्याला लावणार आहे. हे बघा, ही अशी उलट करून घेऊया आपण. हे बघा, इकडे ठेवूया आपण ह्या बाजूला. सुलट बाजूला हे बघा अशी उलट ठेवायची झालर. हे जोडून घ्यायचं. हे बघा, हे आपण जोडून घ्यायची अशी. पाहिलेत का पट्टी कशी ठेवली आहे ती. हे बघा, झालरची उलटी बाजू आपण वर ठेवली. राऊंडला आपण लावून घ्यायची पूर्ण.
खूप छान दिसतं हे टोपडं आणि कानाला एकदम फिट बसतं, कान उघडे पडत नाहीत लहान बाळाचे. हे बघा ही पट्टी झाली लावून आपली. आता ही बाजू आपल्याला आतल्या बाजूला इथं दुमडून घ्यायची. हे बघा ही लावलेली. आता ही बाजू आपल्याला ही शिलाई आतमध्ये घ्यायची आणि ही पट्टी याच्यावर बरोबर अशी दुमडून घ्यायची. हे बघा हे बघा जेवढी जोडायला जाते तेवढीच आपली ही दुमडायला घ्यायची पट्टी. हे बघा अशी पट्टी आपली तयार होईल पुढं. ह्या बाजूने घेतली तरी चालेल आपल्याला, म्हणजे शिलाई आपली वर नाही आली पाहिजे. हे बघा हे बघा बरोबर अशी पट्टी घ्यायची आणि ही दुमडून घ्यायची. हे बघा पूर्ण पट्टी आपली जोडून झालेली आहे. आता हे बघा असं दिसणार हे टोपडं. आता फक्त आपल्याला इथं नाडी लावायची आहे. हे बघा आता ह्याला आपल्याला मागच्या साईडला फक्त इथं नाडी लावायची. तर त्यासाठी आपल्याला एवढ्या एवढ्या मधोमध कट मारूया आपण आणि ह्याला चुन्या घेऊया. इथं मधोमध एवढ्या चुन्या घ्यायच्यात. हे बघा गळ्याच्या मापात बसते, मग छान अशी गळ्याला टाईट बसतं टोपडं. मागे ह्या चुन्या घ्यायच्या. हे बघा ह्या चुन्या घ्यायच्या मागे. हे बघा आणि इथं आपल्याला ही मागची पट्टी आणि त्याची नाडी दोन्ही ह्याच्यात आपण लावून घेणार आहे. हे बघा हे बघा बांधायसाठी आपण सोडून देणार पुढं. हे आपण जोडून घ्यायचं. नाडी लावून घेऊया आपण पटकन. नाडी लावले की आपलं टोपडं तयार होते. बघा आणि आता ही आपण नाडी आणि ही पट्टी दोन्ही एकत्रच असं दुमडून घेणार आहे. हे बघा आपण पट्टी लावण्यासकट नाडी आणि हे मागची पट्टी दोन्ही लावतो. हे पण हे बघा नाडी आणि पट्टी दोन्ही एकत्रच येते. झालं आपलं टोपडं झालं. झालं आपलं नाडी लावून झाली आणि टोपडं तयार पण झालं. हे बघा हे बघा तर एखाद्या मोठ्या ज्यांचं डोकं लहान बाळाचं मोठं असतं त्यावेळी टोपडं पुरत नाही. अरे रेडीमेड आणलेली टोपडी बसत नाहीत असे डोक्यात आणि कान उघडे राहतात. तर ह्या टोपड्याने कान अजिबात तुमचे उघडे राहणार नाहीत बाळाचे आणि एकदम छान असं बसेल हे टोपडं. हे बघा समस्त दिसतंय. हे बघा गोल असं छान बसतं डोक्यात आणि पूर्ण डोकं छान झाकलं जातं, कान झाकले जातात. तर पूर्ण व्हिडिओ पाहिलात का तुम्ही? पाहिला असेल, आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
बघा. आणि असं पण बघा तुम्ही, हे बघा असं छान दिसतंय बघा. असं दोन्ही टोपड्याच्या अशा नाड्या बांधू शकतो आपण. हे बघा पूर्ण टोपडं बघा, हे असं दिसतं छान. हे बघा असं या नाड्या बघा, अशा नाड्या बांधल्या एकदम मस्त दिसते. हे बघा गोल असं.